ॲक्सिडेंटची रिॲक्शन आहे हे कागदपत्रावरून सिद्ध होत आहे. गडावरती गेल्या अनेक वर्षापासून लँड जिहाद जो होतोय ते जे अतिक्रमणं झालेली आहेत ते हटवण्यासाठी शांततामय जे लोक गेले होते त्यांना विशाळगडावरती पाहणी करायला गेले असता विशाळगडावरच्या नागरिकांनी जमाव करून त्यांच्याबरोबर त्यांच्यावरती हल्ला केला आणि ते लोक खाली आले. त्यानंतरनं खाली जमलेल्या जमावानं जी दिलेली आहे ती रिॲक्शन आहे. यांना कोणतीही सिंपथी देण्यासाठी देणं हे योग्य नाही. कारण असं आहे की विशाळगडाची लोकसंख्या 588 यापैकी 84 लहान मुलं आहेत. म्हणजे 504 लोकसंख्या जर आपण मोठे लोक जर गृहीत धरले तर या लोकांच्यासाठी 255 इतकी राहती घरं असं त्याच्यामध्ये प्रशासनानं अहवालामध्ये उल्लेख केलेला आहे. तर प्रतिघर 2 लोक राहतात का हे महाराष्ट्राच्या पाठीवरचं एकमेव गाव असेल ज्या ठिकाणी मुस्लिम समाजामध्ये 2 व्यक्ती एका घरात राहत आहे. तर हे हिंदू समाजानं समजून घेण्यासारखं आहे. विशाळगडावरती गेल्यानंतर डाव्या बाजूला असणारी जी काही रणमंडळ टेकडी आहे त्याचं ऐतिहासिक फार महत्त्व आहे. हे महत्त्व माहीत असताना जाणून बुजून त्या रणमंडळ टेकडीचं विद्रुपीकरण अतिक्रमण करून या लोकांनी केलेलं आहे. त्याचबरोबर भगवंतेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता त्या ठिकाणी अतिक्रमण करून या लोकांनी अडवलेला आहे. त्या मंदिराच्या परिसरामध्ये दुर्गंधी करणे त्याच्यामध्ये विशाळगडावरती असणाऱ्या विविध देवी देवतांच्या मूर्ती त्या ठिकाणी सातत्यानं पळवून नेल्या जातात त्याची विटंबना केली जाते याबाबत कोणत्याही पोलीस प्रशासनाकडे त्यावेळी गुन्हे दाखल झालेले नाही आहेत. तर हा लँड जिहादचा प्रकार आहे. ही ॲक्शनची रिॲक्शन आहे. त्या समाजावरती कुठेही अन्याय झालेला नाही. हेच लोक काही लोकप्रतिनिधी गेले असताना त्या ठिकाणी असं म्हणतात की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहे. तर माझा त्यांना प्रश्न आहे की विशाळगडावरती एका उत्सवादरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांचा फलक लावला होता त्याच्यावरती डांबरपासून जी विटंबना केली तर त्यावेळी हेच लोक तक्रार द्यायसाठी पोलिसांकडे का नाही गेले. वेळोवेळी गड संवर्धन मंडळं त्या गडावरती जातात आणि त्याच्या माध्यमातून गड संवर्धनाचं काम ज्यावेळी तिथं चालू करतात त्यावेळी हेच विशाळगडावरचे लोक त्या लोकांना मारहाण करतात त्यांच्याकडचं साहित्य हडप करतात आणि गडाचं सातत्यानं विद्रुपीकरण होत आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून गडावरती नाना ठिकाणाहून लोक येऊन रहिवास तिथं करतायत. हेच लोक अतिक्रमण करतायत याचा तपास न करता त्या ठिकाणी गेलेल्या आंदोलकांच्यावरती त्यांनी मारहाण केली. त्यामुळे आमच्या प्रशासनाकडे विनंती आहे त्या पद्धतीचं आम्ही निवेदन प्रशासनाला दिलेलं आहे की विशाळगडावरती ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे खरं पाप त्यांचं आहे. त्या ठिकाणी दर्ग्याचं अतिरिक्त बांधकामाबाबत अजूनही जिल्हाधिकारी कार्यालय कोणती कारवाई करत नाही. तर पुन्हा चलो विशाळगड असा नारा द्यायची वेळ येते की काय अशी आमच्या मनामध्ये आता सध्या भावना आहे. तर माझं प्रशासनाला आणि त्या लोकांना जाहीर आव्हान आहे की त्यांनी हे अतिक्रमण जे करतायत लँड जिहादचा जो प्रकार करतायत ते वेळीच थांबवावं आणि जो छत्रपती शिवाजी महाराजांचा विशाळगड आहे तो त्यांनी रिकामा करावा.